आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरांचे लिखाण. आपले मुळाक्षर आहे च. च चमचा. बघूयात च नेमका काढायचा कसा. पहिले एक आडवी रेष काढायची. काढलेल्या आडव्या रेषेला एक अर्धगोल जोडायचा. आपण काढलेल्या अर्धगोलाला एक उभी रेष जोडायची. काढलेल्या उभ्या रेषेवर एक आडवी रेष द्यायची. तयार झाला च. आता आपण याचा सराव करूयात. च च च च च. तुम्ही पण याचा सराव करा.